मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आज आपल्याला करायची आहे शेव। अतिशय साधा प्रकार आहे शेवेचा, पण थोडासा जर बदल केला तर ती शेव होते अप्रतिम। आपण करूयात लसूणी शेव। साहित्य आपल्याला लागेल चण्याच्या डाळीचं पीठ साधारण एक 2 वाट्या घेतल्या, चवीनुसार तिखट, थोडीशी हळद, लसूण आपल्याला एक 2 चमच्याची पेस्ट लागेल आणि मीठ। सगळ्यात पहिले आपल्याला लसूणीचं पाणी बनवायचं आहे आणि त्यासाठी लसूणीची पेस्ट, त्यामध्ये पाणी आणि हे आपण गाळून घेऊ। मी घालेल थोडंसं मीठ, हळद, थोडं तिखट। यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ हे आपण व्यवस्थित भिजवून घेऊ। चला, आपलं पीठ भिजून झालेलं आहे। थोडंसं हातात पाणी, येस। आणि ही शेव वगैरे बनवताना मला प्रत्येक पदार्थाला बघा एक आठवण असते, आणि माझ्या बाबतीत ते खूप जास्त घडलं आहे। कारण 14 वर्षाचा असताना कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला आणि व्यवसायाला सुरुवात केल्यानंतर एक तर पदार्थाची आवड आणि मग तो करत असताना त्यांच्या स्टाईल्स बघणं। तर आमच्या इथे जो महाराज होता शालिग्राम महाराज, तर तो मेन रिव्याचा म्हणजे रिवा मध्य प्रदेशमधला एक भाग, आणि ती मंडळी ही शेव असं भिजवल्यानंतर असं त्यात पाणी मारायची आणि ओलं करायची आणि याला तेल बिल नाही लावायची या सोऱ्याला, येस। आणि त्यामध्ये अर्थात हे एवढंसं मशीन नसायचं, त्यांचं मशीन खूप मोठं असायचं। त्यामध्ये हे सगळं तयार करून असं पाण्यात बुडवायचं, मला माहीत नाही कशाला, आणि नंतर असं पाणी तेलात घालायचं की तेल तापलं की नाही, येस। शेवेचं एक सांगतो की जेवढ्या वरून तुम्ही घालाल तर तेवढी ती शेव पातळ येईल, जेवढ्या खालून तुम्ही घालाल तेलाच्या जवळून तर ती जाडसर असेल। आणि ही शेव छान मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची आहे। ही जाड शेव झाली आणि आता आपण बारीक शेव काढूया। हा साचा मी बदलून घेतलाय, बारीक शेवेचा साचा घातला ह्याच्यात। आता ही बारीक साचा आपण लावला, आता बारीक शेव। आता ही जशी आपण बारीक शेव केली आणि याला स्वाद जो आहे तो लसूणीचा दिला, तर याशिवाय तुम्ही लवंग शेव बनवू शकता। म्हणजे कसं, लवंग पावडर करून मग त्यामध्ये घालू शकता, त्याच्यानंतर काळी मिरी असलेला स्वाद तुम्ही त्यात घालू शकता, त्याच्यानंतर अजवाईन म्हणजे आपला ओवा जो असतो त्याचासुद्धा स्वाद त्याला जाऊ शकतो। तर असे वेगवेगळे प्रकार तुम्ही करू शकता। लसूण एक शेव येते, पालकाची शेव येते, मेथी शेव येते, हे सगळे प्रकार नंतर स्काय इज द लिमिट, तुम्ही काहीही करू शकता। तर आता तुम्हाला या रंगांमध्ये फरक दिसत असेल की हा थोडा लालसर आहे, हा पिवळसर आहे। तर
ही जाड असल्यामुळे रंग याचा थोडासा, कारण ही जास्त वेळ तेलात राहिली पण जळलेली नाही आहे, आणि हा बारीक असल्यामुळे आपण थोडा कमी वेळ तेलात ठेवला तर असा रंग आला पिवळा. तर शेव तुम्ही नक्की करा, आणि जाड शेवेपेक्षा बारीक शेव जास्त छान लागते, पण ही जाड शेव भाजीच्या कामात येते. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आणि हॅपी दिवाळी. आपण जी भांडी वापरतो म्हणजे स्वयंपाक करायला जी भांडी वापरतो त्याच्यामध्ये असतं ॲल्युमिनियम, त्याच्या असते स्टील असतं, पितळ असतं, तांबा असतं, कतील असतं, त्याच्यानंतर बीड असतं, चांदी असते, माती असते. ही सगळी जी भांडी आहे त्याच्यामध्ये जे काय कंटेंट्स मिनरल्स असतात, म्हणजे जी धातूची भांडी आहेत ते कळत न कळत आपल्या पोटात जातात, आणि त्याचा आपल्या शरीराला कधी कधी फायदा होतो, कधी कधी नुकसान होतं. आणि तुम्ही बघत असाल की म्हणूनच मी आपल्या मास्टर रेसिपीजच्या सगळ्या एपिसोडमध्ये जास्तीत जास्त तांबा, पितळ किंवा लोखंड याचा वापर करत असतो. तर या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. मास्टर रेसिपीजचं जे स्टोअर आहे त्याच्यामध्ये खास तुमच्यासाठी काही जुनी भांडीसुद्धा आणलेली आहेत, आणि काही नवीनसुद्धा आहेत. ही सगळी तुम्हाला जर हवी असतील तर खाली व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा, सूचना माहिती विचारायची. अशा प्रकारे ही सगळी भांडी तुम्हाला सहज उपलब्ध होतील.